नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते। तर आज आपण सावंतवाडी तालुक्यातील आंबेगाव ह्या गावची जत्रा बघू गेलेली असो। आंबेगाव हे गाव कुणकेरी गावच्या अगदीच शेजारीच असं गाव असा। तर हाकेक धावणारो आणि नवसाक पावणारो अशी ज्याची ख्याती असलेलो श्री देवलिंग क्षेत्रपाल या देवाचा आधी आपण दर्शन घेऊयात आणि नंतर आंबेगावची जत्रा फिरायात। व्यवस्थित कर सुटी होय। हेंका तरंगा म्हणतात। जत्रा यो महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांमध्ये साजरा होणारा वार्षिक सण असा। देवाच्या दर्शनासाठी भली मोठी रांग लागलेली असा। आपल्या खूप वक्तान देवाचा दर्शन झालेला असा। तर आता आपण देवाची ओटी भरूयात आणि आशीर्वाद घेऊयात। ठे ठे गोठे आता चढू रे मला हे आता शिक्षण कॉलेज करता ठरवलंय की त्या ते ना एकदा काय हिवाळ्याची चाहूल लागली की गावात जत्रेची तयारी सुरू होता। प्रतिष्ठित मंडळींसह सारोपुरो गाव जत्रेच्या तयारीक लागता आणि या जत्रेच्या दिवसात नोकरी धंद्यानिमित्त शहरात गेलेली मंडळी आवर्जून गावात उपस्थित असतात। जत्रेत खाद्यपदार्थ, खेळणी, दागदागिने, कपडे असे वेगवेगळ्या प्रकारचे विक्रीसाठी स्टॉल लावले जातात। मंदिराच्या अंगणात पारंपरिक ढोल, सनई चौघड्याचा आवाज घुमत असता। एकटे एकटे खातात बघा आमका सांडून असे हे मित्र व्हिडिओ करता युट्यूबला टाकतात। जत्रेच्या निमित्तान का होईना आपल्या शेजारील गावातील आपल्या मित्रमैत्रिणींशी आपली गाठभेट होता। ढोल-ताशांच्या गजरात पालखी मिरवणुकीस सुरुवात करतात। मंदिरात 3 प्रदक्षिणा घालून पालखी मिरवणूक पूर्ण केली जाते। देवाची पालखी मिरवणूक करून झाली की नंतर दशावतारी आपल्या दशावतार नाट्यकलेतून लोकांचं मनोरंजन करून सज्ज होतं। जग खूप पुढे गेला हो, तरी देखील जत्रेविषयीची आपुलकी अजूनही सर्वांच्या मनात तशीच असा। ह्या बदलत्या काळात काही गोष्टी बदलले जरी असले ना तरी जत्रेचा आकर्षण अजूनही काय बदलाक नाही। ता म्हणतात ना जुना ताच सोना, तसाच काहीसा जत्रेच्या बाबतीत असा।